नमस्कार. आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने डेसिकेटेड कोकोनट घरी कसे बनवायचे ते पाहूया. मार्केटमधून जर असे डेसिकेटेड कोकोनट आपण घरी आणले तर कधी ते खवट निघते, त्यामुळे त्यापासून बनवलेले पदार्थही आपले खराब होतात. तर आज आपण अशी पद्धत पाहणार आहोत ज्या पद्धतीने डेसिकेटेड कोकोनट बनवले तर ते खूप दिवस टिकते आणि आपल्याला हवे असेल तेव्हा ते आपण इझिली ते वापरू शकता. इथे तुम्ही पाहू शकता मी 2 नारळाचे असे 4 भाग करून घेतलेले आहेत आणि मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण या कढईवर आपल्याकडे जी असेल ती स्टीलची चाळण अगदी परफेक्ट बसेल अशी त्यावर ठेवायची आहे आणि त्यावर अशा पद्धतीने या नारळाच्या चारी कवडी आपण व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. आपल्याला या नारळाच्या कवडी अशाच लावायच्या आहेत आणि नंतर त्यावर आपल्याला अशा पद्धतीने परफेक्ट बसेल असं झाकण लावून आपल्याला 15-20 मिनटं या सर्व नारळाच्या कवडी वाफवून घ्यायच्या आहेत. अशा या नारळाच्या कवडी बसवताना आपल्याला उपडी बसवायच्या नाहीत, कारण त्यामुळे करवंटीचा जो लालसर भाग आहे तो नारळातील खोबऱ्याला, सफेद खोबऱ्याला लागेल आणि आपले हे खोबरे लालसर होईल. त्यामुळे अशाच पद्धतीने यामध्ये कवडी बसवताना आपल्याला बसवायच्या आहेत. मध्यम गॅसवर 20 मिनटं वाफवल्यानंतर मी गॅस बंद करून थंड करण्यासाठी ठेवलं होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता या सर्व नारळाच्या कवडी थंड झालेल्या आहेत आणि हे नारळाच्या कवडीचं जे वरच्या खिशीचं लालसर पाणी आलं होतं वाफेने तेही थंड झालेलं आहे. आता आपण हे सर्व यातील खोबरे काढून घेऊया. या सर्व वाफवलेल्या नारळाच्या कवडी मी स्वच्छ कपड्याने पुसून कोरड्या केल्या आहेत आणि आता आपण यातील खोबरे अलगद काढूया. हे ओले खोबरे वाफवले असल्यामुळे अगदी सहजरित्या सुरीने अशा पद्धतीने आपण बाहेर काढू शकता. या ओल्या खोबऱ्याची पाठची काळसर साल ही सहज निघते. तर मी आधी या करवंटीतून सर्व ओले खोबरे काढून घेते आणि नंतर यावरची साल कशी काढायची तेही इथे मी दाखवते. या करवंटीमधून ओले खोबरे अगदी वाफवले असल्यामुळे इथे पाहू शकता अगदी सहजरित्या निघतं आहे. इथे आपले सर्व ओले खोबरे या करवंटीमधून काढून झालेला आहे. आता या ओल्या खोबऱ्याच्या पाठी जो काळसर भाग आहे तो थोडा राहिलेला आहे, तोही अशा पद्धतीने आपण सुरीने काढून घ्यायचा आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करून बेल ऑलवर ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. इथे तुम्ही पाहू शकता ह्या ओल्या खोबऱ्याचा सर्व काळसर भाग काढून झालेला आहे. आता आपण याचे छोटे तुकडे करणार आहोत. अशा पद्धतीने बनवलेले डेसिकेटेड कोकोनट फ्रीजमध्ये ठेवल्यास खूप दिवस टिकते आणि ते कोणत्याही पदार्थात अगदी सहजरित्या तुम्ही वापरू शकता. असे हे डेसिकेटेड कोकोनटपासून तुम्ही गोड पदार्थ बनवू शकता, जसे नारळ वडी, नारळाचे लाडू किंवा इतर गोड पदार्थ ज्यामध्ये तुम्ही नारळ वापरता त्यासाठी हे डेसिकेटेड कोकोनट तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर करी, ग्रेव्ही यामध्येही तुम्ही हे डेसिकेटेड कोकोनट वापरू शकता, त्यामुळे त्या पदार्थांची चव अधिक वाढेल. चला, इथे आता आपले या ओल्या खोबऱ्याचे बारीक तुकडे करून झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बसतील तेवढे थोडे करून आपण हे बारीक करून घेऊया. तर इथे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने अगदी सर्व एकसारखे बारीक झालेले आहे. 2 वेळा मी अशा पद्धतीने फिरवून घेतले आणि अगदी छान ओले असल्यामुळे ते पटकन लवकर बारीक झाले. आता हे बारीक केलेले खोबरे आपल्याला स्लो गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये गरम करून घ्यायचे आहे. तर आपले हे खोबरे जास्त आहे तर मी 2 भागामध्ये हे मंद गॅसवर थोडे गरम करून घेणार आहे. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे, नाहीतर या ओल्या खोबऱ्याचा कलर बदलेल. अशा पद्धतीने बनवलेले डेसिकेटेड कोकोनट खूप दिवस टिकते, तसेच यापासून बनवलेले पदार्थही खूप चविष्ट होतात. या डेसिकेटेड कोकोनटपासून तुम्ही गोड पदार्थ, त्याचबरोबर करीमध्ये, ग्रेव्हीमध्ये किंवा भाजीमध्येही तुम्ही हे डेसिकेटेड कोकोनट आयत्यावेळी वापरू शकता. इथे तुम्ही पाहू शकता मार्केटमध्ये जसे मिळते तसे हे डेसिकेटेड कोकोनट अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी तयार केलेले आहे. नक्की करून पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू. धन्यवाद.